दुसरीकडे वज्रमूठ जीर्ण झाल्यानं उद्धव ठाकरेंना आता एकटंच फिरावं लागतंय अशी टीका भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली आहे. अजित पवार भाजपसोबत आल्यानंतर महाविकास आघाडीची वज्रमूठ तुटली, त्याला तडा गेला, तीन पक्षाच्या होणाऱ्या जाहीर सभा थांबल्या, आता एकला चलो रे सुरू आहे असंही बावनकुळे म्हणाले. संजय राऊत यांनी केलेल्या टीकेला उत्तर देताना त्यांनी महाविकास आघाडीच्या वज्रमूठ सभांवरही निशाणा साधलाय. उद्धव ठाकरेजींना आता एकटं फिरावं लागत आहे. वज्रमूठचा नारा दिला आम्ही 2024 मध्ये, लोकसभेमध्ये वज्रमूठ, विधानसभेमध्ये वज्रमूठ, आता एकटं फिरतात आहे. आता जीर्णमूठ झाली आणि त्यामुळं आमचं हेच यश आहे की जे चुकीच्या मार्गाने देवेंद्रजी आणि भारतीय जनता पार्टीला खंजीर खुपटला होता, आज ते एक नाही आहे. ज्यांनी बेईमानी केली, ज्यांनी बदमाशी केली, त्यांचा परिणाम त्यांना भोगावे लागले. छत्रपतींचा विचार म्हणजे